so smoothly ahead. So these are the ones who are actually taking ahead the show and have taken the charge of everything this year. Riya Kundal's parents, standard 7A, here near the stage. Mr. Murkute, Mr. and Mrs. Murkute, Sai and Rudraksh Murkute's parents, near the stage, please. And Mr. and Mrs. Das Gupta, Anshika Das Gupta's parents, please meet us near the stage. You'll have to take a round. And from the basement, you can join us back again. Okay, we have a small opening here. Mr. and Mrs. Das Gupta, you all can come this way. Mr. and Mrs. Kundale. So a couple of things that you all should know about how this session is going to work before I would be handing over the mic to the students. काही गोष्टी सांगायच्या आहेत की हा सेशन कसा कंडक्ट केला जाणार आहे आणि मग मी मुलांचा ताब्यात सगळं स्टेज आणि अरिना देऊन टाकणार आहे. सो पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या मुलांचे प्रोग्राम्स हे तीन झोन्स जे आहेत आता तुम्हाला जे दिसतात त्याच्यात प्रत्येकात पॅरलली सेम आयटम होणार आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या मुलांचे त्या त्या आयटमप्रमाणे फोटोज काढायला फील फ्री पुढे मागे करायला. फक्त तुमचे काढून झाले की परत तुमच्या जागेवर जा म्हणजे नेक्स्ट ग्रुपला त्यांच्या मुलांचे फोटोज काढता येतील. सो यू सी थ्री सेपरेट स्टेज एरियाज दॅट आर नाव क्रिएटेड मिनी स्टेजेस अँड द सेम प्रोग्राम इज गोईंग टू हॅपन इन ऑल थ्री. You are seated in the zone where, I hope you are seated in the zone where your kids are going to perform. And you are most welcome to come right up to the barricade to take photos so that you get the best photos and videos. We just request you to go back after your kids' photos are done so that the other set of parents can also get good photos and videos of their children. The second important thing is that there is no dispersal in between. मध्ये मध्ये एक एक आयटम नंतर कुठल्याही मुलांना सोडणार नाही आहे. सगळी मुलं एंडपर्यंत बॅकस्टेजच असणार आहेत. ऑल किड्स विल बी विथ अस टिल दी एंटायर प्रोग्रॅम इज ओवर. आणि सगळा प्रोग्रॅम झाला की एक एक ग्रुपला त्यांच्या त्यांच्या झोन्समध्ये आम्ही परत बोलवणार आहे आणि एक एक मिनिट ते थांबतील आणि त्यावेळेला तुम्हाला त्यांचे सोलो फोटोज काही काढायचे असतील तर काढू शकता. परत सेम मुलं स्टेजच्या अरिनात असतील, तुम्ही बॅरिकेडपर्यंत येऊ शकता, मुलांना बोलवा, काय पोझेस करायला सांगायचे आहेत ते करून घ्या, हवे तेवढे फोटो काढा. फक्त ह्या सिस्टीमने ह्या सेशनचे फोटोज होणार आहेत. आम्ही एक एक ग्रुपला बोलवू, ते फोटोज काढतील, जातील. आणि हे सगळं झालं की मुलांना एक अर्धा तास लागतो चेंज करायला आणि मग ते खाली येतील. आणि सगळी आता फोर्थ स्टँडर्डच्या पुढची मुलं आहेत, सो ते तुम्हाला शोधतील. आणि ज्यांना प्रॉब्लेम आहे, पेरेंट्स सापडत नाही आहेत, ते अनाउन्समेंट डेस्कपाशी येतील आणि आम्ही त्यांची अनाउन्समेंट करू. सो वेन द प्रोग्रॅम इज एंटायरली ओव्हर, वी विल बी कॉलिंग किड्स ग्रुप बाय ग्रुप इन टू द सेम झोन्स दॅट दे आर परफॉर्मिंग इन. And that is when you can get your solo photos. We have already taken group photos. You can take solo photos. You can come right up to the barricade. Just stay behind it. You can call the kids ahead. You can ask them to give you nice poses and get your photographs. After that, the kids will go back in to change and then they will come back and find you.
all of these students are standard 4 and up. So they will be able to locate you somewhere on campus. In case they have any difficulty, we have told them that they'll come to the announcement desk. We'll announce their names and you can have a reunion session. And the fun part is, while the kids are changing, we have a Bollywood dance party out here. So when the kids leave finally, we will be calling all parents inside and we can have fun till they get changed and come back. So mula jeva sagale photo sessions zalyavar parat change karayla jatil, tya vela apan ka time pass karayacha, tar apan dance karayacha, aplyakade mast Bollywood mashups ahet. So mula jeva jatil teva tumhala sagyana bolav, final dance karu ani mula yai paryanta apan apla time pass karu. So that is the plan for the evening. I hope everybody is all revved up. And if my crew is ready, we can hand over. Are we ready to start? Hello parents, grandparents, friends and well-wishers. Let us extend a huge walnut welcome to all of you. We are so excited about the carnival. It's the biggest event that we have in the year. And we really want to show you our dances and performances. Now, at Walnut, the most important people are the students. And the next most important people are the parents. All our planning is done thinking about how we, the students, can get the maximum benefit and how our parents can get the maximum ease. So, even today, our guests and chief guests are our parents and our very Walnut team members and supporters. We can say without a doubt that Walnut parents are the best group anywhere. Most of our new additions are referrals from our existing parents. What better testimonials can an institution have? As we are all well aware, a light is seen as a symbol of doing away with darkness, ignorance and negativity. It invites positivity, knowledge and good vibes. That is how we would like to start our today's program, with lighting of the lamp. So today we have our school director, Dr. Arpita Karkare ma'am, the visionary founder whose dedication has shaped the very essence of the Walnut family. Ma'am has crafted a haven for learning in her remarkable journey. We have Mrs. Neela Karkare, Walnut school trustee, mother of Nigel Karkare sir ma'am. Our principal Mrs. Prachiti Tajne, a driving force behind our school's success with unwavering commitment. She has been a torchbearer of excellence and truly inspires us every day. Our brand ambassador parents, we are truly grateful to have parents like you who understand Walnut philosophy and support us in the holistic development of the students. Thank you so much for starting our event. Now we request everyone to please rise for the national anthem. We request you to sing along strongly with pride in your hearts. Janaganamana Adhinayaka Jaya Hind Bharata Bhagya Vidhata Punjab, Sindh, Gujarat, Maratha, Dravida, Uttara, Vanga, Vindhya, Himachala, Yamuna, Ganga, Uchala, Jaladhi, Taranga, Tava Shubha Name Jage, Tava Shubha Ashish Mage, Gahe Tava Jaya Gatha,
Janagana Mangala Dayaka Jaya He Bharata Bhagya Vidhata Jaya He Jaya He Jaya He Jaya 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 He Thank you. You can please sit down. There are some things that we would like to explain to you to make the whole carnival experience smooth for everyone. Please listen carefully. We will be telling you about photos, how you can collect the students, and about the flow of the program in general. We are the student crew, and we are in charge of the flow of the program and managing the performing arena and the audience. You can see us in the yellow t-shirts. We are at the announcer's desk, and some of us are also near the audience edge of the zones. We are sure that our wonderful Walnut family will cooperate with us and keep it a smooth and fun experience for everyone. Let me tell you about photographs. The Walnut Photos team will take photographs of the students after costumes and makeup. We will be sharing the link to those with you about 2 weeks after the event. You are welcome to take as many photos and videos as you wish when the students are performing. There is no restriction like other schools. Just make sure you're always behind the barricades. Do not come into the performing arena. Also, let other parents take the children's photos. Please cooperate. Also, after the performance is over, students will be going back to the basement. On the basement, we have made an area to take selfies. Parents who are interested in taking more photos can go there. Students will be there for about 5 minutes after the program. Then the teachers will take them up to change back into their own clothes and hand them back to you. All this allows you to make memories of this day to your heart's desire. What we need you to do is cooperate by making sure you wrap it up in 5 minutes and not take the child away from there. Now let's talk about receiving the students. After the students change back into their own clothes, they come down into the basement. When they do, we will make an announcement that the students of a particular program are ready. Then parents can go to collect them. Dear parents, we are not going to be doing any dispersals in between. The wrong announcement was read. Sorry about that. I would like to tell you about the food stalls. We have food stalls in the volleyball court and a giant screen there that shows the carnival performances live. So, you can continue enjoying the show from there too. Only bear in mind that this is not like a full service restaurant. So please put away your used plates and bowls in the designated areas so that as other parents and families come into the area, everyone gets a good space to use and enjoy. Do like the students do so every day. Clean up after yourself. Don't forget the final dance. We will have the final dance after the students of the last performance of the first session have cleared the performance arena, which is the basketball court. We will be inviting all. Show us your energy and enthusiasm and your dance moves by stepping into the arena. Let's end the session on a dance high. We also have some interactive entertainment for you all too. We have some games planned in between shows. You can take part from your seat itself. Our team members will call out the zone that will be participating in that zone. And yes, there is also a prize for each challenge. Make sure you are following us on Instagram and Facebook. If you don't already, this is a good time to look up at Walnut School on social media and make sure to follow us. The visuals for some questions will be set. Are we all set? Are we all set? Yes. Let the carnival begin. Yes.
स्वागतम मी वैभव डांगे आजच्या या मेगा इव्हेंट मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करतो. पाहुण्यांच्या आगमनाने हर्ष झाला मनमंदिरात करीतो प्रेम भावे आपले स्वागत या विद्या मंदिरात. अगं कृष्णा कुठे आहेस तू? नादातुनी अनाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम श्रीराम जय राम जय जय राम. परब्रह्माता हे राम श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्याता हे राम श्रीराम जय राम जय जय राम. नादातुनी अनाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम. अगं कृष्णा कधीपासून आणि काय म्हणतेस हे श्रीराम जय राम जय जय राम? आज काही विशेष आहे का मलाही सांग ना. अरे हो हो थोडा धीर धर कळेलच तुला. तुला गेल्या वर्षी आपण केलेला विंटर कार्निवल मधील शिवराज्याभिषेक सोहळा आठवतो का? हो हो का नाही. त्या सोहळ्यामध्ये सादर केलेला शिवजन्म ते शिवराज्याभिषेक प्रत्येक प्रसंग आजही आठवला की अंगावर शहारा येतो. खास करून तो प्रसंग ज्यामध्ये बाजीप्रभू देशपांडे यांनी पावनखिंड लढवली. अगदी बरोबर आहे तुझं. आपली वॉलनट शाळा शिक्षणाबरोबरच अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमांमधून मुलांमध्ये नीतिमूल्य आणि संस्कारांची रुजवणूक करते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या कार्यक्रमाला. गेल्या वर्षी जसे आपण शिवराज्याभिषेक सोहळा सादर केला होता त्याचप्रमाणे यावर्षी काय याची उत्कंठा तुम्हा सर्वांना असेलच हो ना? या वर्षी आपण असाच मेगा इव्हेंट सादर करत आहोत आणि तो म्हणजे गीत रामायण. गीत रामायण म्हणजे जे बाबूजींनी गायले तेच ना? हो हो अगदी बरोबर. आपल्या सर्वांचे लाडके गदिमा म्हणजे गदी माडगुळकर आणि बाबूजी म्हणजे सुधीर फडके ह्या दोघांच्या दैवी प्रतिभेला पडलेले स्वप्न म्हणजे गीत रामायण. गीत रामायण म्हणजे सरस्वतीच्या मंदिरातील नंदादीप होय. या नंदादीपाच्या प्रकाशात मांगल्य पावित्र्य आणि त्याचबरोबर चैतन्यदायी प्रसन्नता आहे. थकलेल्या शरीराला वाऱ्याची मंद झुळूक आल्हाद आनंद मिळून देते. अगदी त्याचप्रमाणे निराशाने त्रस्त झालेल्या मनाला खरा आनंद मिळवून देण्याचे सामर्थ्य गीत रामायणात आहे. बागेत फुलांचा सडा पडलेला असताना ओंजळीत काही थोडीच फुले घेता येतात. अगदी त्याचप्रमाणे आज आपण इथे गीत रामायणातील काही निवडक प्रसंग सादर करणार आहोत. गीत रामायण म्हणजे मराठी भाषेचे वैभव, मराठी मातेचा मौल्यवान असा अलंकार, मराठी भाषेचा अमूल्य असा सांस्कृतिक ठेवा. थोडक्यात काय तर रामकथा आपल्याला चांगले कर्म करण्याचे आणि नेहमी इतरांना मदत करण्याचे महत्त्व शिकवते. मुलांनी नेहमी चांगल्या मार्गाचा अवलंब केला पाहिजे कारण शेवटी चांगल्याचाच विजय होतो आणि वाईटाचा पराभव. प्रभू रामांचे आचरण म्हणजे आपल्यासमोर एक आदर्शच आहे. खरे तर मला असे वाटते रामायण म्हणजे राम आणि रावण यांच्यातील युद्धापेक्षा त्यांच्यामध्ये असलेली वृत्ती म्हणजे सत्याचा असत्यावर विजय, नीतीचा अनीतीवर विजय असेच म्हणता येईल. चला तर मग प्रभू रामचंद्रांच्या पावन सानिध्यात सुरू करूया आजचा हा मेगा इव्हेंट गीत रामायण. मानवी धन्य दशरथा तुला लाभला देव पित्याचा मान. हे यज्ञपुरुषाचं वचन खरं ठरलं. त्या पायसाच्या सेवनानं दशरथांच्या तिन्ही राण्या गर्भवती झाल्या. येताखाली त्या प्रसूत झाल्या. कौशल्येला श्रीराम
सुमित्रेला लक्ष्मण तसा शत्रुघ्न आणि कैकेयीला भरत असे चार तेजस्वी पुत्र जन्माला आले. राजाची इच्छा पूर्ण झाली. प्रासादातील सुखाला सीमाच राहिल्या नाहीत. नगरजनांचा आनंद तर नुसता भरून असंडत होता. श्री रामादिक भावंड रांगू लागली तरीही अयोध्येतील स्त्रिया श्री राम जन्माचे आनंद गीतच गात होत्या, पुन्हा पुन्हा गात होत्या. चैत्र मास यात शुद्ध नवमी तिथि गंधयुक्त तरीही वात उष्ण हे किति दोन प्रहरी कागशिरी सूर्य थांबला राम जन्म लाग सखी राम जन्म लाग ही सुखद जगी पोचली जनी पोचली जनी गे हातून राजपती धावले तुम्ही धावले तुम्ही युवतीचा संग एक गात चालला युवतीचा संग एक गात चालला जली फेकी तुम्ही कोणी भूषणे हास्याने लोक विले शब्द भाषणे वाद्यांचा ताल मात्र जलद वाढला वाद्यांचा ताल मात्र जलद वाढला सर्व नृत्य गायनी नृत्य गायनी सूर रंग तालयात मग्न मेदिनी मग्न मेदिनी दौलत से ती ही जरा शेष डोलला दौलत से ती ही जरा शेष डोलला बालवयातच त्याने धनुर्विद्या आत्मसात केली. धार्मिक ग्रंथ अभ्यासले. त्याच्या समवेत त्याची लक्ष्मणादी लहान भावंड ही निष्णांत झाली. आता ते सर्वजण राजसभेमध्ये येऊन बसूही लागले. आणि एके दिवशी राजा दशरथ पुत्रांसह वर्तमान सभेमध्ये बसलेले असताना महर्षी विश्वामित्र त्या ठिकाणी आले. राजाने त्यांचं आनंदानं स्वागत केलं आणि नम्रपणे विचारलं की महर्षी, आपली काही इच्छा असेल तर सांगा, मी ती अवश्य पूर्ण करीन. राजाच्या या भाषणानं अत्यंत हर्षित होऊन विश्वामित्र म्हणाले, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा यज्ञ रक्षणास योग्य तोची सर्वथा ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा माया वीरा
कर कष्टविती मजसी फार मायावी रात्रिंचर कष्टविती मजसी फार कैकवार करुन यज्ञ नाही सांगता ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा वेदीवर रक्त मांस फेकतात ते नृशंस वेदीवर रक्त मांस फेकतात ते नृशंस नाचतात स्वैर सुखे मंत्र थांबता ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा यज्ञ रक्षणास योग्य तोची सर्वथा ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा बालवीर राम तुझा देवो त्या घोर सजा बालवीर राम तुझा देवो त्या घोर सजा सानजरी बाळ तुझा थोर योग्यता ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा महर्षी विश्वामित्रांनी केलेली मागणी दशरथ महाराजांना नकारता आली नाही. हाती धनुष्य आणि पाती भाता घेऊन राम लक्ष्मण सज्ज झाले. मोठ्या भावाबरोबर धाकटाही निघाला. कौशल्या मातोश्रीने कर्तव्यासाठी ममतेला बाण घातला आणि राजकुमारांना विजयी भव असा आशीर्वाद दिला. महाराज दशरथांनीही उभय कुमारांचं मस्तकावग्रहण केलं. महर्षी विश्वामित्रांसारख्या ज्ञानी नेत्याबरोबर राम आणि लक्ष्मण प्रथम पराक्रमासाठी प्रासादाबाहेर पडले, अयोध्येच्या बाहेर पडले. प्रवासामध्ये गुरुदेव विश्वामित्र त्या दोन्ही कुमारांना अनेक कथा सांगत होते, ज्ञानदान करीत होते. जाता जाता ते तिघही मलद करू देशाच्या परिसरामध्ये आले. एकाएकी वीज कोसळल्यासारखा भीषण शब्द म्हटला. महाभयंकर राक्षसी त्यांच्या मार्गामध्ये अडवी आली आणि संतप्त महर्षी विश्वामित्रांनी श्रीरामाला आज्ञा केली. सोड रे सायका मारही त्राटिका रामचंद्रा मारही त्राटिका रामचंद्रा धावली लाव घे कोपाती पावली खाड नरकी तिला चालण्या पावली बघती तव विक्रम देव पुरुषोत्तम हो बुधे पौर्णिमा शौर्य चंद्रा हो बुधे पौर्णिमा शौर्य चंद्रा मारही काटिका राम चंद्रा. श्री रामाने त्या गौतमाश्रमामध्ये थोडीशी विश्रांती घेतली. त्यानंतर सर्वजण पुढे निघाले, मिथिलेमध्ये येऊन पोहोचले. असं आहे की त्याच्या जवळ जे परशुरामांचं प्रचंड शिवधनुष्य आहे, त्या धनुष्याला जो प्रत्यंच लावेल त्यालाच सीता माळ घालेल. त्या स्वयंवरासाठी जमलेल्या अनेक अतिर्थी महारथींच्या समोर, सहस्रवधी राजांच्या समोर, पुष्कळ मल्लांच्या करवी ते महाप्रचंड शिवधनुष्य जनकाने त्या सभामंडपामध्ये आणवलं. त्याकडे पाहूनच, त्याचा आकार आणि प्रचंडपणा पाहूनच आलेल्यापैकी अनेक जण मनामध्ये भयभीत झाले. काही जण मोठ्या धीराने प्रत्यंच लावण्यासाठी उठले, परंतु उचलला सोडाच ते शिवधनुष्य जागेवरून हलवणंही कोणाला शक्य झाले नाही. आणि शेवटी रामचंद्र उठले. त्यांनी ते धनुष्य उचलण्याची अनुज्ञा मागितली. जनकांनी अवश्य म्हटलं. श्री रामांनी प्रथम त्या धनुष्याला भक्तिभावानं वंदन केलं. ते धनुष्य उचललं, उचलून ते वाकवण्याचा प्रयत्न करू लागले,
तोच विजेसारखा कडाड असा आवाज झाला. ते धनुष्य मधूनच भंग पावलं. त्याचे मोडून दोन तुकडे झाले. हा लोक विलक्षण पराक्रम बघून सर्वजण सीमित झाले. जनक संतुष्ट झाला. सीता अतिशय आनंदित झाली. जनकाने वीर्यशुल्क सीता त्या महावीराला देण्याची निश्चय बोलून दाखवला. विश्वामित्रांनी ते मान्य केलं. यथाकालीन श्री रामांचा भूमिकन्या सीतेशी विवाह झाला. स्वयंवर झाले सीतेचे, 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 स्वयंवर झाले सीतेचे. श्रीरामाने सहज उचलिले धनुशंकराचे, पूर्ण जाहले जनक नृपाचा हेतु अंतरिसे. श्रीरामाने सहज उचलिले धनुशंकराचे, पूर्ण जाहले जनक नृपाचा हेतु अंतरिसे. उभे ठाकले भाग्य सावळे समोद दुहितेचे, उभे ठाकले भाग्य सावळे समोद दुहितेचे. स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. मुग्ध जानकी गुरुन्याहळी राम धनुर्धारी, नयना माझी एकवटुनिया तिज शक्ति सारी. मुग्ध जानकी गुरुन्याहळी राम धनुर्धारी, नयना माझी एकवटुनिया तिज शक्ति सारी. फुलू लागले फूल हळू हळू गाणी लजेचे, फुलू लागले फूल हळू हळू गाणी लजेचे. स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. चुकले थोड़े राम जानकी घाली वरमाला, गगना माजी देवकरांच्या करीती करताना. चुकले थोड़े राम जानकी घाली वरमाला, गगना माजी देवकरांच्या करीती करताना. चांचा कानी गजर पोचले मंगल माग्याचे, चांचा कानी गजर पोचले मंगल माग्याचे. स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. रामचंद्र अयोध्यापती होणार या वार्तेनं सगळीकडे आनंदी आनंद पसरला. प्रजाजन आनंद अश्रूत मग्न होऊन गेले. परंतु नेमक्या याच वेळेला मंथरा नावाच्या एका दुष्ट कुबड्या दासीच्या मनामध्ये काही भयानक विचार आले आणि आपल्या मनामधले हे विचार तिने कैकईच्या मनात भरव्यास सुरुवात केली.
आमचं खाली तेवढंच होतं. ही मंथरा कुठे राहिली? तिच्यासाठी हा खास रत्नजडीत हार ठेवला आहे. राणी, हा हार माझ्या गळ्यात घालण्यापेक्षा माझा गळा कापून टाक. तुझे आलेले वाईट दिवस पाहण्याआधी ईश्वराने मला मरण द्यावे. गप्प बस मंथरे, या शुभक्षणी काय बोलत आहेस? आज माझा राम राजा बनणार आहे. किती भोळी आहेस ग राणी तू. तुझा राम राजा बनेल आणि भरत बनेल दास, आणि तू बनशील दासी. अगं कुटील बुद्धी, तुझ्या मनात माझ्या रामाबद्दल असे आलेच कसे? माझा राम माझ्यावर सर्वात जास्त प्रेम करतो आणि आपल्या लहान भावंडांवर तर तो प्राण अर्पण करतो. तुझी बुद्धी भ्रष्ट झाली आहे. बुद्धी तर तुझी भ्रष्ट झाली आहे. राम आता राजा बनण्यासाठी काय षडयंत्र रचेल? ज्या भरतवर तो प्राण देतो त्याचे प्राण घेण्यासाठी तो मागे पुढे बघणार नाही. नाही नाही, मी कुणाचीही दासी बनणार नाही. याआधी मी विष प्राशन करून जीव देईन. मरणाचा विचार करू नकोस राणी, जिंकण्याचा विचार कर. आठव महाराजांनी तुला दिलेले 2 वर. तुझा पहिला वर तू महाराजांकडे मागशील तो असेल भरताचा राज्याभिषेक. वाह मंथरे वाह. आणि दुसरा वर? दुसरा वर राम वनवास. रामाला 14 वर्षांचा वनवास. जा महाराजांना जाऊन सांग, महाराणी कैकेयीने या क्षणी महाराजांना बोलावले आहे. महाराज, तुम्हाला माझ्या 2 वरांची आठवण करवण्याला करवायला बोलावले पाठवणे होते. हो हो महाराणी, सांगा काय इच्छा आहे तुमची? पहिला वर भरताचा राज्याभिषेक. आणि दुसऱ्यावर राम वनवास. रामाला 14 वर्षांचा वनवास. जेथे राघव तेथे सीता. या सीतेच्या उद्गारामुळं श्री राम अत्यंत आनंदित झाले. ते म्हणाले की सीते हा तुझा निश्चय उभय कोणाला शोभणार आहे? आर्य स्त्रीला पतिव्रतेला अत्यंत शोभा देईल असा आहे. वस्त्र भूषण सर्व ब्राह्मणांना दान करून 7 वर वनवासाला निघायची सिद्धता कर. श्री राम लक्ष्मण आणि जानकी तिघही वनवासाला निघाले. तिघांनीही राजवेश टाकून वल्कल धारण केली. सर्वांचा निरोप घेऊन श्री राम निघाले. सुमंत मंत्री त्यांच्या रथावर बसला. रथ चालू लागला आणि त्या रथाच्या पाठोपाठ सारी अयोध्या चालू लागली. आज सारी अयोध्या घराबाहेर पडली आहे. अत्यंत शोकमग्न दुःखमग्न आहे. त्यांच्या दुःखाला वाचा फुटली. मंत्री सुमंताला ते विनवू लागले, ते सांगू लागले.
राणी कौशल्या कैकेयी यांचा आशीर्वाद घेऊन राम लक्ष्मण आणि सीता वनवासाला निघाले. सुरुवातीला ते प्रयागराज या ठिकाणी आले. प्रभू श्रीराम तेथे आहे हे कळताच त्यांना भेटण्यासाठी सर्व भक्त तेथे येऊ लागले. तेव्हा प्रभू श्रीरामांनी पुढच्या प्रवासाला सुरुवात केली आणि ते भारद्वज मुनींचा आश्रम व पुढे अनेक ठिकाणी प्रवास करत अनेक जीवांचे कल्याण करत आत्री ऋषींच्या आश्रमात पोहोचले. तेथे चित्रकूट पर्वत राहण्यास योग्य आहे असे समजताच श्रीराम तेथे पोहोचले आणि त्यांना तेथे योग्य जागा मिळताच त्यांनी लक्ष्मणाला आदेश दिला. लक्ष्मणा, या इथे आपली कुटी बांधूया. इथले आजूबाजूचे वातावरण अतिप्रसन्न आहे. जशी आपली आज्ञा प्रभू. लक्ष्मणाने सर्व सामान एकत्र करून कुटी बांधली आणि अशा प्रकारे चित्रकूट पर्वतावर राम आश्रम तयार झाला. कोण तू, कुठला राजकुमार असं लाडीगोडीनं पुन्हा पुन्हा विचारित श्रीरामांची लकट करणाऱ्या शूर्पणखेला श्रीराम विनोदानं म्हणाले, मी विवाहित आहे, एक पत्नी व्रतधारी आहे. मला काही तुझ्या प्रेमाचं स्वीकार करता येणार नाही. मात्र माझा हा धाकटा भाऊ लक्ष्मण जो अद्याप अविवाहित आहे तो तुला वळतो का पा? शूर्पणखेने आपला मोहरा लक्ष्मणाकडे वळवला. लक्ष्मण हसत हसत म्हणाला, माझी भार्या होणं म्हणजे दासाची दासी होणं. मी माझ्या वडील बंधूंच्या चरणांचा दास आहे. तू असं कर, श्रीरामांचीच कनिष्ठ भार्या हो. कदाचित तुझ्यासाठी ते आपल्या प्रथम पत्नीचा त्यागसुद्धा करतील. लक्ष्मणाच्या भाषणातील विनोद न समजल्यामुळे ती मूर्ख राक्षसी खरोखरीच परत रामांच्या पाशी गेली आणि त्यांना म्हणाली की, रामा, तू सर्वस्वी माझाच राहावास, म्हणून तुझ्या समक्ष तुझ्या या स्त्रीला मी खाऊन टाकते. शूर्पणखा जानकीच्या अंगावर जेव्हा धावली तेव्हा मात्र महाबलाढ्य श्रीरामांनी लक्ष्मणाला आज्ञा केली, या राक्षसीला विरूप करून टाक. वडील बंधूंच्या आज्ञासरशी लक्ष्मणाला खडगव बसलो आणि त्या शूरपणाकेचे नाक आणि कान छेदून टाकले. भयंकर आक्रोश करीत ती राक्षसी साऱ्या वनातून किंकाऱ्या फोडीत पळू लागली. आपले बंधू लंका आपले बंधू खरदूषण यांच्यापाशी जाऊन तिनं गारहाण घातलं. ते ऐकताच ते राक्षस रामांशी संग्राम करण्यासाठी धावून आले, पण महाधनुर्ध श्री रामांनी दीड मुहूर्तात एकट्या रामांनी खर दूषण त्रिशीर आणि 14,000 राक्षस वधिल्याचं पाहून ती राक्षसी लंकेला पळाली. आपले बंधू लंकाधिपती रावण यांच्या समोर उभी राहिली. त्या सर्व अमात्यासमक्ष ती रावणाला म्हणू लागली, रूप झाली शूर्पणखाही दाशरथीची कृती चूड घे त्याचा लंग करीसी राज रावणा कसले जनपालन. श्रीरामाने पूर्ण जिंकिले तुझे दंडकावन.
सत्ता धातुत नाही तरीही कर्तव्याची स्मृती सूड घे त्याचा लंकापती सूड घे त्याचा लंकापती सलोचने उघडून बघया चूरपणखेची दशा श्रीरामाच्या पराक्रमाने कंपित दाही दिशा तुझे गुप्तचर येऊन नचका वार्ता ही सांगते चूड घे त्याचा लंकापती चूड घे त्याचा लंकापती जनस्थानी त्या कहर उडाला मेले खर दूषण सहस्त्र चौदा राक्षस मेले एका तुझ भूषण देवा समतो सुपुत ठरला जनस्थानी जायती चूड घे त्याचा लंकापती चूड घे त्याचा लंकापती तुझ्याच राजी तुझ्याहुनी ही पूज झाला नर सचिवा संगे बैस येत तू स्वस्त जोडूनी कर जाळून टाकील तव सिंहासन उद्या तयाची द्युती चूड घे त्याचा लंकापती चूड घे त्याचा लंकापती सुदर्शनासह व्यर्थ झेलले छाती वर दूषर व्यर्थ मर्दिले देव उचलिले सामर्थ्य डोंगर तूच काय तो धर्मोच्छेदक अजिंक्य सेनापती चूड घे त्याचा लंकापती चूड घे त्याचा लंकापती तूच काय रे कुबेर जिंकून पुष्पक नेले घरी तूच काय तो भरिली जाने तक्षगंध सुंदरी तूच काय तो भय मृत्यूचे लवनाघी जा प्रति चूड घे त्याचा लंकापती चूड घे त्याचा लंकापती ऐक सांगते पुन्हा तुला त्या श्रीरामाची कथा बाण मारता करात त्याच्या चमके विद्युल्लता शस्त्र निपुणता बघून त्याची गुंग होत से मती चूड घे त्याचा लंकापती चूड घे त्याचा लंकापती तो रूपाने रेखिव श्यामल भूमीवर ती स्मर त्याच्या संगे जनक कन्यका रती हुनी सुंदर तुलाच साधून दिसेल ऐशी मोहक ती युवती चूड घे त्याचा लंकापती चूड घे त्याचा लंकापती तिला पळवून घेऊन यावे तुझसाठी सत्वर याच साठी मी गेले होते त्यांच्या कुटीरावर श्रवण नासिका तोडून त्याने विटंबिले मद किती चूड घे त्याचा लंकापती चूड घे त्याचा लंकापती सत्वर जा ठार मारते बंधू दोघे कड हसली मजती जनक कन्यका येई तिस घेऊन माझ्या समते तव सत्तेची विटंबिती आकृती चूड घे त्याचा लंकापती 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 शूर्पणखेने चेतावलेला दशानन रावण रामाच्या बरोबर युद्ध करून सीतेचं हरण करण्याच्या उद्योगाला लागला. त्यांनी त्यासाठी मारीचाचं सहाय्य मागितलं. मारीचाला श्रीरामांचा पराक्रम माहीत होता. त्यांनी जेव्हा रावणाचं मन वळवण्याचा प्रयत्न केलं तेव्हा शेवटी काही कपट जमल्यास करावं म्हणून रावणानं एक युक्ती काढली. त्यांनी मारीचाला सुवर्ण मृगाचं रूप धारण करायला सांगितलं आणि आपण
याचक यतीचा वेश धारण करून त्याच्या पाठोपाठ पंचवटीमध्ये गेला. मारीचाने धारण केलेले ते अभूतपूर्व सुवर्ण मृगाचं रूप पाहून सीतेला अतिशय मोह झाला. ती पर्णशाळेमध्ये आली आणि श्रीरामांना लाडिकपणे म्हणू लागली. सीतेच्या हट्टासाठी श्रीराम धनुष्य बाण घेऊन त्या मृगाचा मागोवा घेत धावले. रामाचा बाण वर्मी लागताच तो मायावी मारीच हा सीते हा लक्ष्मणा धाव धाव असं मानवी वाणीनं ओरडला. तो साज श्रीरामांच्या साधासारखाच होता. त्यामुळे इकडं पर्णशाळेमध्ये सीतेच्या शरीराला कापरं भरलं. श्रीरामांनाच काहीतरी अपघात झाला असावा ह्या कल्पनेनं तिनं लक्ष्मणाला त्यांच्या शोधार्थ पाठवलं. आश्रमात ती एकटीच उरली. ती संधी साधून यतिवेश धारण केलेला रावण पुढे झाला आणि थोड्याच वेळात त्याने आपला खरा हेतू प्रकट केला. श्रीरामांनी हनुमंत या वीरश्रेष्ठ वानराजवळ आपल्या बोटातली एक मुद्रिका दिली. त्याच्याच हातून सीताशोधाचं कार्य निश्चिंत होईल असं त्यांना वाटलं. वानरसेना अष्ट दिशा चालू लागली. दक्षिणेकडे गेलेल्या पथकात हनुमान नील अंगद तार जांबुवन इत्यादी वीर होते. अपरंपार शोध करूनही सीतेचा ठिकाणा काही सापडला नाही तेव्हा ते कपिल श्रेष्ठ हत्तबुद्ध झाले. जांबुवंतांनी हनुमंतांच्या असीम सामर्थ्याचं वर्णन करताच स्वतः हनुमंतांचे बाहूदेखील स्फुरून पाहू लागले. बघता बघता त्यांनी प्रचंड रूप धारण केलं. वानरांना अत्यंत हर्ष झाला. ते त्याची स्तुती गाऊ लागले. वायुपुत्र हनुमान महेंद्र पर्वतावर आरूढ झाला. नंतर त्याने लंकेचा आठव केला आणि आकाशमार्गाने उड्डाण केलं. सहज कुतूहलाने त्याने इकडे तिकडे पाहिलं. तो त्याच वनामध्ये एका वृक्षाच्या खाली एक सुंदर परंतु मलिन वसनात कृशांगी अशी स्त्री त्याने बसलेली पाहिली. काही राक्षसी तिच्या भोवती पहारा करत आहेत हेही त्याने पाहिलं. त्याने तिथून उड्डाण केलं आणि ती स्त्री ज्या वृक्षाखाली बसली होती त्याच वृक्षाच्या एका फांदीवर जाऊन बसला. रामाने केलेल्या वर्णनाशी तंतोतंत जुळेल अशी ही पहिली स्त्री त्याने या लंकेमध्ये पाहिली. आता हनुमानाची खात्रीच पटली की हीच ती जानकी हीच ती सीता. अवतीभोवतीच्या राक्षसी झोपल्या आहेत हे पाहून त्याने मंजूळ स्वरामध्ये रामचरित्राचं गायन सुरू केलं. सीतेनं चकित होऊन वरती पाहिलं आणि हनुमानाने खाली झुकून रामाने त्यांच्याजवळ दिलेली मुद्रिका तिच्या हातामध्ये टाकली. सीतेने ती मुद्रिका ओळखली, हृदयाशी धरली आणि हेही ओळखलं की ज्या आरती याने ही मुद्रिका आणली आहे त्या आरती हा रामदूत असला पाहिजे. सर्व लंका पेटवल्यावर शांत चित्ताने हनुमंतानं आपलं पुच्छ सागर जलामध्ये विजू दिलं आणि त्यानंतर आकाशमार्गाने तो परत श्रीरामांच्या पाशी आला. सीतेने दिलेला मणी श्रीरामाने अचूक ओळखला आणि अत्यंत आनंदाने हनुमंताला गाढ आलिंगन दिलं. असंख्य वानरासह राम लक्ष्मण दक्षिणेला निघाले. ते सर्वजण समुद्र तीरावर पोहोचले आणि आता प्रश्न असा पडला की समुद्र उलंघावा कसा. 3 दिवसपर्यंत श्रीरामांनी सागराची प्रार्थना केली परंतु सागर काही प्रकट झाला नाही. तेव्हा संतापून शेवटी रामाने सागरावरती शस्त्र उपसलं. रामबाणाच्या भयाने तो सागर साकार प्रकट झाला आणि नम्रतापूर्वक रामांना म्हणाला की रामा, आपल्या सैन्यामध्ये नळ नामाचा एक वानर आहे. तो प्रत्यक्ष विश्वकर्माचा पुत्र आहे. त्याच्याकडून तुम्ही सेतू बांधावा आणि तो सेतू मी माझ्या छातीवर आनंदाने धारण करेल. श्रीरामांनी नळाला आज्ञा दिली आणि नळाच्या अधिपत्याखाली असंख्य वानर सेतू बांधू लागले
आणि सेतू बांधता बांधता उच्चवराने गाऊ लागले, सेतू बांधा रे सेतू बांधा रे सेतू बांधा रे सेतू बांधा रे। सेतु बांधा रे सेतु बांधा रे सेतु बांधा रे सागरी सेतु बांधा रे सागरी सेतु बांधा रे सागरी सीतावर रामचंद्र की जय। सेतु बांधा रे सेतु बांधा रे सेतु बांधा रे सागरी सेतु बांधा रे सागरी सेतु बांधा रे सागरी सीतावर रामचंद्र की जय। राजांचे देह निखळुनी गजांग शाखा शिळा उचलुनी, गिरिराजांचे देह निखळुनी गजांग शाखा शिळा उचलुनी, जळात जारे जवे ढकलुनी जळात जारे जवे ढकलुनी, सेतु बंधने जोडून ओढा सेतु बंधने जोडून ओढा, समीप लंका पुरी सेतु बांधा रे सागरी सेतु बांधा रे सागरी सेतु बांधा रे सागरी सीतावर रामचंद्र की जय। फेता झाळे फेता डोंगर पृष्ठी झेरील त्याना सागर, फेता झाळे फेता डोंगर पृष्ठी झेरील त्याना सागर, ओढा पृथ्वी पैल तटावर ओढा पृथ्वी पैल तटावर, वडवाग्नी तो धरील माथी वडवाग्नी तो धरील माथी, सेतु शेषापदी सेतु बांधा रे सागरी सेतु बांधा रे सागरी सेतु बांधा रे सागरी सीतावर रामचंद्र की जय। चरण प्रभु से जळात शिरता सकळ नद्याना येई तीर्थता, चरण प्रभु से जळात शिरता सकळ नद्याना येई तीर्थता, आरंभास्तव अधीर पूतता आरंभास्तव अधीर पूतता, शिळा होऊनी जडू लागल्या शिळा होऊनी जडू लागल्या, लाटा लाटा वरी सेतु बांधा रे सागरी सेतु बांधा रे सागरी सेतु बांधा रे सागरी सीतावर रामचंद्र की जय। सेतु न चढ़ा क्रतुश्रमांचा विशाल हेतु श्री रामांचा, सेतु न चढ़ा क्रतुश्रमांचा विशाल हेतु श्री रामांचा, महिमा त्यांचा शुभ नामाचा महिमा त्यांचा शुभ नामाचा, थबकुनी पद्धती संघ कार्य हे थबकुनी पद्धती संघ कार्य हे, सप्त दिशाचारी सेतु बांधा रे सागरी सेतु बांधा रे सागरी सेतु बांधा रे सागरी सीतावर रामचंद्र की जय। दुनी पित बाडंका हो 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 हो, विजयी राघव हरली लंका हो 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 हो, भुक्कारुनी पित बाडंका विजय
विजयी राघव हरली लंका मुक्त मैथिली कशास शंका मुक्त मैथिली कशास शंका सेतु रूप होतच शिरला सेतु रूप होतच शिरला उबड़ा अंधारी सेतु बांधारे सागरी सेतु बांधारे सागरी सेतु बांधारे सागरी सिंधावर रामचंद्र की जय सेतु बांधारे सेतु बांधारे सेतु बांधारे सागरी सेतु बांधारे सागरी सेतु बांधारे सागरी सिंधावर रामचंद्र की जय सेतु बांधारे सागरी सेतु बांधारे सागरी सेतु बांधारे सागरी सिंधावर रामचंद्र की जय सेतु बांधारे सागरी सेतु बांधारे सागरी सेतु बांधारे सागरी सिंधावर रामचंद्र की जय श्री हनुमानाने लंकेत बंदी असलेल्या माता सीतेचे वर्णन करताच श्री रामांनी वानर सेनाला आवाहन केले आणि युद्धाला प्रारंभ करण्याचा आदेश दिला. भरती येत असलेल्या सागराप्रमाणे वानर सेना लंकेकडे झेपावली. श्री रामांच्या सेनेच्या प्रचंड ध्वनीने लंका हदरू लागली आणि बघता बघता वानर सेना व राक्षस यांच्यात प्रचंड युद्ध सुरू झाले. बाणाने मूर्छित झालेला लक्ष्मण पाहून श्रीरामांच्या डोळ्यातील अश्रू थांबेनातच. लक्ष्मणाची ही अवस्था पाहवत नव्हती. वैद्यांनी लक्ष्मणाला वाचवण्याचा एकच उपाय सांगितला. कैलास पर्वताच्या मध्ये दैवी औषधे असणारा महान पर्वत आहे. त्याच्यातील एक दिव्य प्रकाशित आभा त्या औषधांना सतत प्रकाशमान करत असते. हेच दिव्य औषध लक्ष्मणाचे प्राण वाचवू शकते. हे औषध सूर्योदयाच्या आधी आणणे अत्यंत आवश्यक आहे. हनुमानाने श्रीरामांना वचन दिले. सूर्याच्या पहिल्या किरणाआधी मी संजीवनी घेऊन आलो नाही तर परत कधी आपल्याला मुख दाखवणार नाही. जय श्रीराम म्हणून हनुमान कैलास पर्वताच्या दिशेने झेपावले. जगन्नाथा जगन्नाथा पुरातना देवता पुण्यशीला
मस्तकों के झुंड आज चंद की घड़ी की तुम हार दो प्रहार होताच जीविताला मुकणाऱ्या त्या रावणाच्या हातून धनुष्यबाणही खाली पडालं. ते तो महातेजस्वी राक्षसपती भूमीवर कोसळला. राक्षस सेना वाट फुटेल तिकडे धावत सुटली. वानरांनी त्यांचा विध्वंस मांडला. सारे वानरगण रावण मेला, रामाचा विजय झाला असे म्हणत नाचू लागले. अंतरिक्षातून देवांचे सौम्य नौबती वाजू लागल्या. रामाच्या रथावर स्वर्गामधून पुष्पवृष्टी होऊ लागली.
Now, as promised, we will be doing the photo opportunities. Let's clear the arena and call them back group by group. My student group, all of you who have prepared the steps, come up in the zones B and E. Others who just want to dance anyway can occupy the rest of the zone. The dancing girls in the sadhu, your time is up. Come on up. Yes, sir.
पार्टी शुरू हुई है।
Yeah.